नमस्कार. टुडे स्पेशल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मँगो मिल्कशेकची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग साहित्य पाहूयात. इथे मी 3 बारीक चिरलेले आंबे घेतले आहेत, अर्धा लिटर दूध, 3 ते 4 आईस क्यूब्स, 5 चमचे साखर, गार्निशिंगसाठी काजू बदाम. आता आपण मिक्सरच्या भांड्यात आंबे टाकूयात. बर्फाचे तुकडे, साखर. इथे तुमचा आंबा कितपत गोड आहे त्यानुसार साखर कमी जास्त करू शकता. आणि दूध टाकूयात. त्यानंतर हे मिक्सरवर 2 ते 3 मिनिटे फिरवून घेऊयात. इथे आपला मँगो मिल्कशेक तयार आहे. आता हे ग्लासात ओतूयात. इथे पाहू शकता आपला मँगो मिल्कशेक खूप थिक दिसत आहे. तुम्ही देखील या उन्हाळ्यात ही थंडगार रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.